तुका ये क्रिस्ता देवाचा शब्दा महिमा तुका ये क्रिस्ता देवाचा शब्दा बरे सोदा आनी वाईट सोडा तेदना तुमी जियेतेल्यात सर्वेस्पर तुमचे सोवे आस्तलो महिमा तुका ये क्रिस्ता देवाचा शब्दा महिमा तुका ये क्रिस्ता जीवन देवाचा पुता महिमा तुका ये क्रिस्ता जीवन देवाचा पुता मुंड्यावर विमात मनीस जियेला भगात देवाच्या तोंडांतल्यान भायर सरता त्या उतरावरवी तो जियेता महिमा तुका ये क्रिस्ता जीवन देवाचा पुता